चॅनल. आणि आज आपण बनवणार आहोत दाल भट्टी. तर त्यासाठी इथे आपण अगोदर कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे आम्ही पीठ घेतलेलं आहे, अगोदर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण मूठभर खायचा सोडा टाकणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये रवा टाकणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मीठ सुद्धा ऍड करून घ्यायचं आहे. आणि आपण याच्यामध्ये पाणी बिली टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला व्यवस्थित प्रकारे मळून घेणार आहोत. पाणी बिली ऍड करून अगोदर आपल्याला व्यवस्थित प्रकारे आपण रवा, खायचा सोडा आणि मीठ टाकलेले त्याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपण याच्यामध्ये पाणी बिली टाकून याला व्यवस्थित प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर तिथे पीठ मळून होईपर्यंत इथे आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये तेल ऍड करून घेणार आहोत. 2 चमच आपल्याला याच्यामध्ये तेल ऍड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी, 1 टमाटर, मीठ आणि हळद टाकून याला व्यवस्थित प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि मग आपण याला ढक्कन लावून गॅसवर ठेवणार आहोत 3 शिट्टी होईपर्यंत. मी इथे बघू शकता इथे आपला पीठ मळून झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये ओवा सुद्धा ऍड करून घेतलेला आहे. आता आपण याचे असे छोटे छोटेसे गोळे बनवून रेडी करून घेणार आहोत. जसे तुम्ही चपातीसाठी गोळे बनवतात तसे तुम्ही गोळे बनवून घ्यायचे. या प्रकारे आपण याला गोल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात अशा प्रकारे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर पाणी आपलं व्यवस्थित प्रकारे गरम झालेलं आहे. आणि आता आपण जे आपण गोळे हाताने बनवलेले आहेत त्या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. या प्रकारे आपल्याला गोळे हळूहळू टाकून घ्यायचे आहे. झालेले आता आपण याला काढून घेणार आहोत. या प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण या प्रकारे आपल्या बट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण याला थंड होऊन देणार आहोत. आणि तोपर्यंत इथे आपली डाळ सुद्धा रेडी झालेली आहे. यामध्ये आपण पाणी ऍड करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण डाळीला फोडणी सुद्धा देऊन घ्यायची आहे. आणि इथे आपण पातेल्यामध्ये तेल गरम करणार आहोत. आणि इथे तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहे अर्धा चमच. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ऍड करून घेणार आहोत अर्धा चमच. आणि याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर खोबरं, लसूण आणि मिरची असा आपण मसाला याच्यामध्ये ऍड करून घेणार आहोत 1 चमच. याला आपण व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याबरोबर आपण याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा ऍड करून घेणार आहोत. याला सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये 1 चमच मिरची पावडर ऍड करून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये डाळ ऍड करून घेणार आहोत जी आपण शिजवलेली होती. चवीनुसार मीठ ऍड करून घेणार आहोत. आणि याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण ते थंड झालेले आहेत. आपण याला या प्रकारे कटिंग करून घेणार आहोत.
या प्रकारे आपण याला कटिंग करून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपण सर्वांना कटिंग करून घेणार आहोत. खूप सुंदर इथे आपली डाळ सुद्धा रेडी आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे आपल्या सर्व भट्टी कटिंग करून झालेल्या आहेत. आणि आता आपण इथे भट्टींना फ्राय करण्यासाठी तेल सुद्धा गरम करून घेत आहोत. आता आपण इथे तेल गरम करून घेणार आहोत. आपलं तेल गरम करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भट्टी टाकून घेणार आहोत. थोडे इथे आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये याला मध्ये मध्ये हलवून सुद्धा घ्यायचं आहे. ते बघू शकतात आपली भट्टी इथे फ्राय झालेली आहे. आणि आता आपण याला काढून घेणार आहोत. आपण सेकंड टाइम भट्टी याच्यामध्ये टाकून याला व्यवस्थित प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. आणि याला सुद्धा आपण लालसर फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता इथे आपली दाल भट्टी रेडी झालेली आहे. खूप छान दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.